नमस्कार. अक्षय थाळी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सांबार मसाला कसा करायचा ते पाहू. त्यासाठी येथे घेतले आहे 2 टेबलस्पून हरभरा डाळ, 2 टेबलस्पून उडीद डाळ, 1 टेबलस्पून मूग डाळ, 1 टेबलस्पून मसूर डाळ, 2 टेबलस्पून तांदूळ, 4 टेबलस्पून धने, 2 टीस्पून जिरे, 1 टीस्पून मिरे, 1 टीस्पून मेथी, 1 टीस्पून मोहरी डाळ, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग, 25 लाल मिरच्या आणि आवडीप्रमाणे कढीपत्ता. कढीपत्ता नाही घेतला तरी चालतो. आता हे सर्व भाजून घेऊया. प्रथम हरभरा डाळ, मूग डाळ व मसूर डाळ, उडीद डाळ एकत्र करून भाजून घेऊ. डाळी चांगल्या रंग बदलेपर्यंत भाजायच्या आहेत. डाळी भाजून झालेल्या आहेत. आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊ. आता तांदूळ, धने, जिरे, मिरे आणि मेथ्या एकत्र भाजू. हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहे. भाजून झालेले आहे. आता हे सुद्धा थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊ. आता कढीपत्ता गरम करून चांगला कुरकुरीत करून घेऊ. कढीपत्ता भाजून झालेला आहे. आता मिरच्या भाजून घेऊ. मिरच्या भाजून झालेल्या आहेत. त्याही थंड होण्यासाठी ताटामध्ये काढू. आता या डाळीवर मोहरी, हळद, हिंग टाकू, म्हणजे तेही गरम होऊन कोरडे होतील. आता सर्व थंड झालेले आहे. याची पूड करून घेऊ. मिरच्या सोडून सर्व घटक एकत्र वाटून घेऊ. मी येथे मशीनमध्ये वाटत आहे. तुम्ही मिक्सरवरती बारीक केली तरी चालेल. सर्व बारीक झालेले आहे. ते पिठाच्या चाळणीत काढू. आता मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. कारण ग्राइंडरमध्ये मिरच्या बारीक केल्या
तर त्याचा ठसका उडतो. मिरची पूड चाळणीत काढू. आता सर्व चाळणीने चाळून घेऊ. चाळून झालेले आहे. आता हे मिक्स करू व पुन्हा एकदा चाळून घेऊ. सांबार मसाला तयार आहे. हा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.